नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत। सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा। आज आपण बनवणार आहे गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी खास प्रसादाकरता बनविला जाणारा गोपाळकाला। त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ। पोहे, चना डाळ, मीठ, साखर, दही, लोणचं, हिरवी मिरची आणि डाळिंब। गोपाळकालासाठी आपल्याला पोहे घ्यायचे आहेत, त्यानंतर भिजवलेली चना डाळ घ्यायची आहे, दही घ्यायचं आहे, साखर घ्यायची आहे, थोडेसे डाळिंबाचे दाणे घ्यायचे आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेऊ, थोडंसं लोणचं घेऊ। सुरुवातीला आपल्याला पोहे हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे। 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ। पोहे घेतलेले आहेत, त्यानंतर त्यामध्ये आपल्याला भिजवलेली चना डाळ टाकायची आहे। यामध्ये आपण दही टाकून घेऊ। 3 ते 4 चम्मच मी दही घेतला आहे। दही हे जास्त आंबट नसावे। त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घेऊ, त्यानंतर डाळिंबाचे दाणे टाकून घेऊ। थोडंसं लोणचं टाकायचं आहे आपल्याला। 2 ते 3 चम्मच आपण साखर टाकून घेऊ। हे आता आपल्याला सर्व मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। छान असं कालवून घेऊ। त्यामध्ये आता चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं आहे। पुन्हा हे छान असं मिक्स करून घेऊ। लहान मुलांना देखील हा गोपाळकाला नक्कीच आवडेल। तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा।